पोहता येत नाही म्हणून वीर निवडलीस खरं, पण उडी मारू शकशील का रे? आणि चल उडी मारलीस, पण घरच्यांच्या अंगावरती जे ओझं सोडून जाशील त्याचं काय? तुला माहित नाही मी कोणत्या परिस्थितीतून जातोय ते. कोणतंही काम करायला गेलो की होतच नाही माझ्याकडून. ती सुद्धा मला टाइम देत नाहीये, कोणीच समजून घेत नाहीये मला. साला तू तर खूप मोठा डरपोक निघालास रे. मी डरपोक नाहीये, तू प्लीज जा इथून. अरे तू आहेस डरपोक, एक्सपेक्टेशन ठेवतोस. अरे कधी बिना एक्सपेक्टेशनचं काहीतरी करून तर बघ, मग बघ कशी जादू होते ती. आणि खाली उतर, घरी आई बाबा वाट बघतायत. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आपण मिडल क्लास लोक आहोत. भले आपले दिवस खराब असतात पण आयुष्य नाही.